या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कुलगाव जिल्हा परिषद मतदारसंघात एका अज्ञात बाबाच्या वावरामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय। ही व्यक्ती ज्योतिषी असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून येथील ग्रामस्थांनी त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं त्या बाबाला पोलिसांच्या स्वाधीन केल्याची माहिती मिळते। 7 फेब्रुवारीला मतदानाच्या दिवशी जिल्ह्यातील देवगड, कणकवली, मालवण, सावंतवाडी, दोडामार्ग या तालुक्याच्या ठिकाणचे आठवडा बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले आहेत। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माटणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार बाबूराव धुरी यांनी पैशाच्या वाटपावरून गंभीर आरोप करत हे पैसे वाटप करणाऱ्या गाड्यांना आग लावण्याचा इशारा देत खळबळ उडवून दिली आहे। सावंतवाडी संस्थानच्या युवराजनी तथा नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले आणि युवराज लखमराजे भोसले यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आहे। या शुभ घटनेमुळे राजघराण्याच्या 20व्या पिढीचा उदय झाला आहे। कास दाभाळवाडी येथे भरवस्तीत दहशत माजवलेल्या बिबट्याला उपवन संरक्षक मिलिश शर्मा, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बबन रेडकर यांनी सापळा रचून दहशत निर्माण करणाऱ्या बिबट्याला जेरबंद केला आहे। महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या सूचनेनुसार दिनांक 2 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सिंधुदुर्ग यांच्या वतीने न्याय आपल्या दारी या संकल्पनेतून मोबाईल लोक अदालत व फिरते विधी सेवा केंद्र या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे। जानवली येथील पणसुली जंगलात रानटी डुकराला मारलेली गोळी लागून सकाराम महादेव मेसरी यांचा मृत्यू झाल्याप्रकरणी आरोपी रविकांत उर्फ बाबू गणपत राणे याची प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधीर देशपांडे यांनी निर्दोष मुक्तता केली आहे। 2 जिवलग मित्रांमध्ये जुन्या मैत्रिणीला फोन लावण्यावरून वाद झाला। या वादातून वार केल्यानं दुसरा मित्र गंभीर जखमी झाला आहे। 2 मित्रांची भांडणं ही मैत्रिणीला फोन लावण्यावरून झाली आणि त्यातून आपल्याच मित्रावरती कोयता हल्ला केल्याची घटना पुण्यातील भारतीय विद्यापीठ परिसरात घडली आहे। पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बुधवारी सर्वोच्च न्यायालयात स्वतः हजर राहून राज्यातील विशेष सुधारणा प्रक्रियेला कडाडून विरोध केला। या प्रक्रियेमुळे लाखो मतदारांना मतदानाच्या अधिकारांपासून वंचित ठेवले जाण्याची शक्यता असल्याचा त्यांचा मुख्य आरोप आहे। उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे। 3 अल्पवयीन बहिणींनी इमारतीच्या 9व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे। राज्यातील सरकारी विभागांमधून होणाऱ्या मनमानी व अनावश्यक खरेदीवरती आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर पावलं उचलली आहेत। अर्थ विभागाची सूत्र स्वतःकडे घेताच नवीन निविदा काढण्यावरती आणि खरेदी प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्यावर बंदी घालण्याचे आदेश फडणवीस यांनी दिले आहेत। सत्ताधाऱ्यांच्या या धोरणामुळे येथील नागरिकांना धूळ खावी लागत आहे। ही धूळ येणाऱ्या निवडणुकीत मतदार सत्ताधाऱ्यांच्या तोंडावरती मारतील अशी टीका ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी केली आहे। भारत आणि अमेरिका यांच्यात झालेल्या नव्या व्यापार करारामुळे देशातील शेतकरी आणि दूध उत्पादकांना मोठा फटका बसण्याची भीती वर्तवली जात आहे। मुंबई-पुणे महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे। केमिकल्स वाहून नेणाऱ्या टँकरचा अपघात झाल्यामुळे मुंबई-पुणे महामार्गावर गेल्या 24 तासांपासून वाहतूक ठप्प झाली आहे। लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या भराडी देवी आंगणेवाडी यात्रा 9 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे। या यात्रेसाठी मुंबईकर, कोकणवासी तसंच देशभरातून भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी येतात। त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावर मुंबईहून यात्रेसाठी येणाऱ्यांसाठी विशेष ट्रेन सोडण्यात आल्या आहेत। वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे, नमसवाडी ते झाराव्या मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत मंजूर झालेल्या जोड रस्त्याचं काम बोगस झालं असून ठेकेदार अर्ध्यावरती काम सोडून गेल्यानं ग्रामस्थांतून संताप व्यक्त होत आहे। याकडे पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधणार असून कारवाईची मागणी करणार असल्याचं वेतोरे पालकरवाडी सरपंच बंड्या पाटील यांनी सांगितलं आहे। नवसाला पावणेरी अशी ख्याती सर्वदूर पसरलेल्या श्रीदेवी भराडी देवीच्या यात्रेसाठी आंगणेवाडी सज्ज होत आहे। विक्रमी गर्दी डोळ्यासमोर ठेवून स्थानिक ग्रामस्थ मंडळानं काटेकोरपणे नियोजन केलं आहे। यात्रेची सध्या तयारी सुरू आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 फेब्रुवारी रोजी मतदान तर 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणी पार पडणार आहे। जिल्हा परिषदेसाठी प्रत्यक्षात निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांची एकूण संख्या 115 तर पंचायत समितीसाठी 244 उमेदवार निवडणूक लढवत आहेत। निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं आहे। मणिपूरमध्ये वर्षभरानंतर अखेर राष्ट्रपती राजवट संपुष्टात आली आहे। गृह मंत्रालयानं याबाबतची अधिसूचना जारी केली आहे। मागील वर्षी फेब्रुवारीपासून मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू आहे। राज्यात उसळलेल्या हिंसाचाराच्या घटनांनंतर तिथे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती। महाराष्ट्रातील सायबर पोलिसांनी सोशल मीडिया व्यासपीठ एक्सला एक कठोर नोटीस पाठवली आहे। यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दावोस दौऱ्याबाबत
व्यंग्यपूर्ण मजकूर प्रसिद्ध करणाऱ्या गजाभाऊ या खात्याला निष्क्रिय करण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानं महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. अजित पवार नेतृत्व करत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि सोबतच राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. अजित पवार यांच्या निधनानं अनेक गोष्टींवरती थेट परिणाम होऊ लागल्यानं समीकरणं बदलली आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अजित पवार, सुपुत्र पार्थ पवार आणि जय पवार यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर बारामतीमध्ये राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. कुडाळ तालुक्यातील गोवेरी म्हारसेवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून गवारेड्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. बुधवारी सकाळी या परिसरात चक्क 7-8 गवारेड्यांचा कळप मुक्तपणे संचार करत आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. पुण्यात भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते शहजाद पुन्नावाला यांच्या आईला कार चालकानं उडवलं आहे. सीएनजी पंपावरती रात्री हा सगळा प्रकार रात्री घडला. हा कार चालक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. IIT मुंबईतल्या नमन अग्रवाल या सिव्हिल शाखेतील दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यानं हॉस्टेलच्या इमारतीवरून उडी घेत आयुष्य संपवलं. नैराश्य हे कारण असल्याचं प्राथमिक अंदाज असून पोलिसांचा तपास सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेने वॉर्डमधील हुतात्मा चौक येथे तात्पुरत्या स्वरूपात वाहन पार्किंगची सुविधा निःशुल्क उपलब्ध करून दिली आहे. मात्र महापालिकेच्या नावावरती गैरवापर करत त्या वाहनतळावरती काही व्यक्ती बेकायदा वाहनतळ शुल्काची वसूल करत असल्याचं आढळून आलं आहे. त्यामुळे फसवणूक केल्याप्रकरणी महानगरपालिकेने संबंधितांविरोधात माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.